नमस्कार श्रोते हो, वृद्धाश्रमाच्या माध्यमातून समाजकार्य या विषयावर आज आपण श्रीरामपूर या ठिकाणचे एक समाजसेवी व्यक्तिमत्व सुभाष वाघुंडे यांच्याशी बोलणार आहोत. वाघुंडे साहेब नमस्कार. नमस्कार. श्रोते हो, विविध मंडळी विविध क्षेत्रामध्ये काम करतायत. काही जणांचं कामाच्या माध्यमातून समाजकार्य होतंय आणि त्यासोबतच काही जण जे समाजकार्य करतात ते विशेषतः एखाद्या गोष्टीला फोकस करून ते काम करताय आणि त्यामध्ये आपल्या स्वतःला वाहून घेतायत. असंच हे व्यक्तिमत्व आहे सुभाष वाघुंडे. वाघुंडे काका, मला सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला विचारायचंय की तुम्ही किती वर्षापूर्वी वृद्धाश्रमाची स्थापना केली आणि ही स्थापना करत असताना नेमकं म्हणजे हे का सुचलं, का करावं असं वाटलं? आता मी हा माऊली वृद्धाश्रम आहे श्रीरामपूरला चालू केला. हा 4 वर्षापूर्वी साधारणतः 29/10/2017 लोकार्पण सोहळा करून आम्ही समाजाकडे हा वृद्धाश्रम हे केला. आणि हा करता करता एक समाजसेवा करावी या उद्देशाने आणि परमेश्वराने आम्हाला एक 60 नंतर हा बोनस दिलेला, यामध्ये एक सत्कर्म करावं या उद्देशाने निराधार आजी आजोबांना सांभाळण्यासाठी आम्ही हा वृद्धाश्रम चालू केला. कारण बरेचसे मी 2 वर्ष यावर अभ्यास केला, वेगवेगळे वृद्धाश्रम पाहिले, अनाथाश्रम पाहिले. तर बऱ्याचशा ठिकाणी पेएबल आहे, म्हणजे साधारणतः त्या आजी आजोबांना पेन्शन असेल तर ते त्या वृद्धाश्रमात दाखल होतात किंवा त्यांची मुलं परगावी असतात, सोयी नसती तर ते आपले 2,000, 5,000, 10,000 रुपये त्यांची फी भरून राहतात. परंतु समाजात बरेचसे असे वृद्ध आहे की ज्यांना मुलबाळ नाही, पेन्शन नाही. तर अशांनी काय करायचं? अशांना शेवटला कुठेतरी स्टँडवर, स्टेशनवर, मंदिरात कुठेतरी आसरा घ्यावा लागतो आणि त्यांना भीक मागण्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. बरोबर. तर त्याऐवजी मग अशा जर निराधार आजी आजोबांना आपण एक समाजाकडून लोकवर्गणी करून आपण काही भांडवल घालून, पैसा घालून जर यांना सांभाळलं तर काय हरकत आहे? एक समाजसेवा आहे. बरोबर आहे. तर या उद्देशाने आम्ही चालू केलंय. वयाच्या 60 नंतर तुम्ही ही संकल्पनेवर काम करायला सुरुवात केली आणि गेल्या 4 वर्षापासून तुम्ही वृद्धाश्रमाचं काम सुरू केलं. तुम्ही कुठल्या क्षेत्रामध्ये व्यवसाय केला किंवा नोकरी केली आणि हे वृद्धाश्रम स्थापन करावा हे तुम्हाला का वाटलं? मी LIC एजंट म्हणून काम करीत होतो, त्यानंतर पिग्मी एजंट म्हणून काम करीत होतो. यामध्ये घरोघरी आम्ही कलेक्शन करायला, बँकेचे पैसे गोळा करायला फिरायचो. तर त्यामध्ये ज्यावेळेस तो खातेदार नसला त्यावेळेस त्याची आई असते, आजी असते, आजोबा असतात. त्यांच्या ज्या वेदना बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला जाणवल्या का आम्हाला घरात राहूशी वाटत नाही, मुलगा माझा आहे, सून माझी नाही. अशा बऱ्याचशा वाईट वाईट वेगवेगळ्या प्रसंगाने काही जण घरातून बाहेर पडलेले, काही जण म्हणतात आम्हाला राहायचंच नाही. ह्या काही विवंचना आमच्या बऱ्याचशा ठिकाणी पाहण्यात आल्या. श्रीरामपूरची एक दिंडी जायची रामगिरी महाराजांची. तर त्या दिंडीमध्ये आम्ही सहभागी व्हायचो. आमचा एक 10-12 जणांचा ग्रुप आहे. सिक्युरिटी म्हणून आम्ही काम करायचो. श्रीरामपूर पासून पंढरपूर पर्यंत 15 दिवस 1,500 ते 2,000 ते आजी आजोबा जे वारकरी आहे यांची सेवा करायची. यांना सुरक्षित पंढरपूर पर्यंत सोडायचं. आणि उदाहरणार्थ समजा नगर पास करायचं झालं तर नगर पास करताना जे 4-5 ठिकाणी वळणं येतात त्या ठिकाणी पूर्ण आम्ही कडं करून हे वृद्धांना एकेकाला बाहेर काढायचे, त्यातला कुणी पडला सेवा द्यायची, एक सेवा द्यायची. तर यातून बरेचसे वृद्धांना तिथं एक आम्हाला काही अडचण आली का पांडुरंग आम्हाला उचल रे, मला घरापर्यंत जाऊन नको देऊ रे, मला फार त्रास होतो रे, अशाही बऱ्याचशा विवंचना आल्या. यातून एक संकल्पना आली का असे जे निराधार लोक यांना सांभाळलं तर काय हरकत आहे? म्हणजे जीवाला वैतागलेले लोक तुम्हाला भेटले. हो, अशा लोकांसाठी एक सेवा म्हणून चालू केलंय आम्ही. हा वृद्धाश्रम चालू करताना बऱ्याचशा अडचणी आल्या. मी कुटुंबाला जवळ सगळ्यांना घेतलं, त्यांना सांगितलं. माझी मिसेस पुण्याला शिक्षिका आहे जिल्हा परिषदमध्ये, मुलगा चांगल्या कंपनीत कामाला आहे, वेल सेटल आहे. परंतु आता एक आम्ही विचार केला की निराधारांना सांभाळायचं तर मग कसं करायचं. तर माझी मिसेस लोणावळ्याला जायची शाळेमध्ये, तर मी दररोज तिला आणायला न्यायला जायचो. तर एक प्रसंग असा माझ्याकडं पाहण्यात आला माझा. एक भोसरी गावामध्ये मी मिसेसला सोडायला जायचो. तिथं एक मग आता संध्याकाळी यायचं तर कुठं थांबायचं, एक आम्ही मंदिरात, दत्त मंदिरात थांबायचो. तर संध्याकाळी मग 7 वाजता मी मंदिरात थांबला असताना एक जोडपं होतं, चांगले कपडे वगैरे स्वच्छ कपडे होते. परंतु ते मी पांडुरंगाचं आपलं दत्तांचं दर्शन घ्यायला गेलो, पण दर्शन घेण्याच्या आधी त्यांनी हात पुढे केला.
त्यामुळे माझं ते दत्ताकडे लक्ष नाही राहिलं, पण त्या दत्ताकडे लक्ष गेलं. काही का मागतात बाबा म्हणे, काका मला लई भूक लागली, काहीतरी खायला द्या. म्हणलं ठीक आहे, काय खायचं? तर म्हणे मला जिलेबी आणि फाफडा खायचा. बरं. ठीक आहे, शेजारी मेवाडचं दुकान होतं, तिथून त्या आजी आजोबांना आणून दिलं, खाल्लं त्यांनी. परंतु त्यांचं पोट नाही भरलं. परत मला दुःख वाटलं. मला आजी अजून खायचं का? म्हणे हा अजून खायचं. परत त्यांना आणून दिलं, पाण्याची बाटली दिली. ते तृप्त झाले. आणि मग त्यांना विचारलं, आजी आजोबा तुम्ही का असं भीक का मागता तुम्ही चांगल्या कपड्याचं? म्हणे बाबा मला आत्ताच मुलगा 7:30ला घरी येतो, हां. 7ला मला बाहेर पडावं लागतं, नाही तर मग सुना मला आता सुनेनी मला झाडूनही मारलं म्हणे. मी बाहेर पडलो म्हणून माझे पती पण माझ्या मागे आले. हं. भुकेने पोटात फार हे होत होतं म्हणून आम्ही इथे येतो भीक मागतो म्हणे. बरं. म्हणजे दररोजचा नित्यक्रम होता त्यांचा तो. हो हो, दररोजचा नित्यक्रम. तर त्यावेळेस मग माझ्या मिसेसनी पाहिलं, ती पण तेवढ्यात आली होती मंदिरात. मग ते झालं का दर्शन? म्हणलं आता यांचंच दर्शन झालं, म्हणजे माझं देवाचं दर्शन झालं. म्हणलं मला आता यांच्यासाठी काहीतरी करायचं. एक अशी म्हणजे वा. मनात बोच आली हं, हं, हं. का अशांना काहीतरी करावं. मग तिथंच आम्ही वाट्यावर बसलो. मग मिसेसला सांगितलं असं असं काही करू, आता माझं 60 वय होऊन गेलं, हं. तू 60ला आलेली आहे, आपण परिपूर्ण आहोत, परमेश्वराने आपल्याला भरभरून दिलेलं आहे. हो. तर मग याचं आपण काहीतरी एक सेवा म्हणून आपण असं काही करू का? परमेश्वराचे उपकार तर फेडले पाहिजे ना आपण. तर मग असे फेडू आपण. ते म्हणतात तुमचं 60चं वय आहे, तुम्ही काय करणार? हां. म्हणलं वय जरी माझं 60 झालं, पण माझं मन तरुण आहे. वा. शरीराने मी थकलो, पण मनाने मी अजून तरुण आहे. मी निश्चितच करू शकल. आणि त्या माऊलीने मला एक 7 लाख रुपये कर्ज काढून दिलं. त्यामध्ये आम्ही हा वृद्धाश्रम चालू केला. गावाकडे 1 गुंठा जागा होती, त्यामध्ये कर्ज काढून आम्ही हा उभा केला. हं. सध्या मी एकटा वृद्धाश्रम सांभाळतो. माझं कुटुंब सर्व पुण्याला आहे बरं. आणि मलाच राहायला खोली नाही, मी भाड्याच्या खोलीत राहतो. हं. ह्या आजी आजोबांना माझं घर दिलं. मग सुरुवातीला तुम्ही जो काही वृद्धाश्रम स्थापन केला तिथं आजी आजोबा राहिले आणि तुम्ही स्वतः जसं आता म्हणाल तसं भाड्याच्या घरामध्ये राहिला. हो आता हे सुरुवातीला 7 लाख रुपये कर्ज काढून तुमच्या वास्तूची व्यवस्था झाली, हो. पण त्यांच्या जी दररोजची व्यवस्था होती, हा. दररोजच्या खाण्याची पिण्याची त्यांची सगळी काही दिवसभराचा जो काही दिनक्रम आहे, नित्यक्रम आहे, त्याची व्यवस्था ही कशा पद्धतीने केली आणि सुरुवात तुम्ही कशा पद्धतीने केली? म्हणजे सुरुवातीला किती वृद्ध तुमच्याकडे होते? आता सुरुवातीला माझे लोकार्पण सोहळ्यालाच 6 वृद्ध पहिल्याच दिवशी आले वृद्धाश्रमात. हं. तर त्या 6 वृद्धांना आम्ही आता सुरुवातीला काही नसताना, माझा मुलगा पुण्यात आहे, तो काही मला पैसे पाठवायचा, बरं. माझी मंडळी पैसे पाठवायची, त्यातून आम्ही सुरुवातीला गुजराण करायचो. हो. मग हळूहळू लोकांकडून, मग कुणाकडून किराणा गोळा कर, कुणाकडून धान्य गोळा कर, हं. असं समाजात सांगून आम्ही धान्य किराणा गोळा करून चालू करायला लागलो. हं. त्यानंतर मग समाजाला सांगायला लागलो, आम्हाला जे 1000-500 जो खर्च येतो, कुणीतरी तुमचे वाढदिवस साजरे करा आमच्याकडे, मुलांचे नातवंडाचे वाढदिवस साजरे करा, हं. किंवा आपले जे पूर्वजांच्या स्मरणार्थ आपण घरी जे अन्नदान करतो, हो. तर त्यावेळेस आपण काय करतो, हां. एक ज्यांचं पोट भरलेलं आहे त्यांनाच खाऊ घालतो. मग त्याबरोबर त्यातला काही थोडासा हिस्सा द्या ना, काय हरकत आहे, परमेश्वराने तुम्हाला देण्याचा हात दिलेला आहे, थोडंसं दिलं तर अतिउत्तम होईल ना. तर असे आम्ही लोकांना एक संकल्पना सांगायला लागलो आणि हळूहळू लोकांतून, समाजातून, मग कोणाचे वाढदिवस, कोणाचे लग्नाचे वाढदिवस, नातवंडाचे वाढदिवस आम्ही तिथे साजरे करून त्यातून आता समाज आता आम्हाला हळूहळू मदत करायला लागलं. काही सामाजिक लोक आहेत ते मदत करतात, काही राजकीय लोक आहेत हं. तेही मदत करतात. अशा सगळ्यांच्या सहकार्याने हा वृद्धाश्रम चालू केला. 2 वर्ष भयंकर त्रास झाला, पण यावर्षी थोडंसं समाजांचं कल आमच्याकडे यायला लागले की हे चांगलं काम करतात. वा. हा, त्यानंतर म्हणजे सुरुवातीला परीक्षा बघितली गेली परीक्षा बघितली. किंवा तुमचं जे काही कामावरचा विश्वास बसेपर्यंत लोकांनी लोकांनी. थांबले आणि आता तुम्हाला मदत करतायत. आता गेल्या 4 वर्षाचा जर विचार केला काका, तर किती मंडळी तुमच्यापर्यंत आतापर्यंत पोहोचलेली आहेत किंवा त्यांनी तुम्हाला काहीतरी मदतीच्या रूपाने तुमच्यापर्यंत आली? आता समाजात सुरुवातीला कमी आली, परंतु आता ह्या वर्षापर्यंत आता बरेचसे आम्ही 1,500 ते 2,000 रुपये आमचा रोजचा खर्च आहे. हो. त्यामध्ये 2 टाइम चहा, 2 टाइम नाश्ता, 2 टाइम जेवण, त्यांचे कपडे, रेग्युलर जे दवाखाना लागतो त्यांना, कारण प्रत्येक जण व्याधीने ग्रस्त झालेला असतो. हो. का प्रत्येकाला, कुणाला दमा, कुणाला ब्लड प्रेशर, कुणाला शुगर, सारखे औषधं असतात. हे आमचे 1,500 ते 2,000 मध्ये भागतात. बरोबर. तर दररोजचा खर्च आहे. म्हणजे महिन्याकाठी 50,000 ते 60,000 रुपयाचा खर्च असतो.
हो. आता हळूहळू आम्ही लोकांना जी संकल्पना राबवित गेलो का आम्हाला एक 365 ते 400 लोक जे हवे आहे का जेणेकरून आमचं ते भागत जाईल, तर आतापर्यंत जवळजवळ 275 लोक आम्हाला मिळालेले आहे. हं. त्यामध्ये श्रीरामपूर तालुक्यातले आहे, आता नगरचे काही आहे, पुण्याचे काही आहे, मुंबईचे काही आहे. जसं लोकांना माहीत झालं हं. तसे लोक महाराष्ट्रभरातून आता हळूहळू मदतीचा ओघ चालू झाला. म्हणजे एका दिवसाचा खर्च उचलतात हो, का ते एका लोक? दिवसाचा ते वर्षातून एक दिवस खर्च उचलतात. बरं. त्यांच्या नातवंडाचा वाढदिवस असेल तर ते वर्षातून त्या दिवशी बाहेरगावी जरी असले तर आम्हाला पैसे ट्रान्सफर करतात. आम्ही 2 दिवस रिमाइंडर करतो. हो. त्यातून काही चांगले अनुभव, काही वाईट येतात. काही जण म्हणतात आम्ही मागच्या वर्षी भावनेच्या भारत दिलं, आता आम्ही नाही देऊ शकत. आम्ही कुणाला फोर्स करू शकत नाही. हां. ज्यांना जे वाटेल त्यांनी द्यावं, नाही वाटलं नाही. हां. जो दे उसका भी भला, ना दे उसका भी भला, या तत्वावर आमचं चालू आहे. परमेश्वर कृपेने हळूहळू लोकांची मदत यायला लागली. बरोबर. हां. म्हणजे आता झालं हे की तुम्हाला 365 दिवसांपैकी जर 275 लोकांची मदत तुम्हाला आतापर्यंत मिळाली की जे एका दिवसाचा खर्च उचलतायत. फक्त आता बाकी राहिले 100 दिवसांचा हो, प्रश्न की हो. त्या 100 दिवसांसाठी आता तुम्हाला लोकांची मदत अपेक्षित आहे जी तुम्हाला झाली दिनक्रमाची. हो. पण इतर ज्या गोष्टी आहेत समजा मग तुमची वास्तू आहे, या वास्तूसाठी जी काही जागा असेल, वास्तू बांधणीसाठीचा खर्च असेल, आणखी इतर काही खर्च असतील तर याच्यासाठी कोणी काही मदत केली का? आता यासाठी आमचं 3 वर्षाचं काम पाहिल्यानंतर एक श्रीरामपूरचे राजेश कासलीवाल म्हणून एक सद्गृहस्थ आहे, त्यांचा वाढदिवस आमच्याकडे व्हायचा. हं. त्यांनाही सांगितली दाटी होती, लोकांना जागा नाही, तर त्यांनी आम्हाला एक प्रस्ताव दिला का आम्ही ग्रामपंचायत शिरसगावला 12 गुंठे जागा दिलेली आहे ओपन स्पेसची. हं. तुम्ही प्रयत्न करा, मिळाला तर तुमचं चांगलंच होईल. त्यानंतर तिथले विद्यमान सरपंच बंडूभाऊ गावारे म्हणून आहेत, त्यांच्याशी आम्ही संपर्क केला का अशी तुमच्याकडे जागा आहे. हं. त्यांना प्रस्ताव पाठवला का आज माझ्याकडं ह्या लोकांना जागा नाही, अक्षरशः पडवीमध्ये काही लोक झोपतायत, हं. हं. काही पलंगाच्या खाली झोपतायत. बरं. त्यांनी परिस्थिती पाहिली. हां. मग त्यांनी त्यांच्या सगळ्या सभासदांना विचारलं यांचा प्रस्ताव आला काय करायचं. मग त्यांनी प्रत्यक्ष पाहिल्यामुळं त्यांनी आम्हाला जेव्हा ते ग्रामपंचायतीची 12 गुंठे आम्हाला ओपन स्पेस जागा दिली. हं. आता तिथं 30 ते 40 वृद्ध ठेवायचा आमचा मानस आहे. कारण बरेचसे आजी आजोबा येतात, रडतात, पाया पडतात. हो का लाज वाटते अक्षरशः का माझ्या माय बापाला मी हाताला धरून थरथर त्या हाताने बाहेर पाठवतो, तर माझ्याकडे जागाच नाही. मग ते परमेश्वराला माहिती कुठं राहतात, काय राहतात, पावसात उन्हात कुठं राहतात. तर यांचं मी तर आभार मानन ते सरपंचांचे का त्यांनी आम्हाला ती जागा दिली. या निदान मी हे आजी आजोबा घरातून बाहेर काढण्याऐवजी तिथं मी पत्र्याचे शेड बांधले, तिथं तरी ते राहतील. बरोबर. आणि भविष्यात समाजातून लोकवर्गणीतून तिथं एक वृद्धाश्रमासाठी 30 ते 40 वृद्ध आणि आता एक माझ्याकडे एक अनाथ मुलगा आहे. हो. अजून 2 अनाथ मुलं येणार आहे माझ्याकडे जूनला. हं. तर असे अनाथ मुलं आणि आजोबा हं. ह्या दोघांची सांगड घालायचा माझा मानस आहे का जो असा वृद्धाश्रम असावा की त्यामध्ये आजी आजोबाबरोबर नातवंडही खेळती राहावे, त्यांना घरची आठवण नाही आली पाहिजे. वा. असा एक आमचा एक पुढचा मानस आहे. त्या पद्धतीने वाटचाल चालू आहे. नक्की. आता असं काही झालं का हो काका की तुमच्याकडे काही लोक आली, हा. त्यांची मुलं त्यांना नंतर घ्यायला आली किंवा त्यांना पश्चाताप झाला किंवा असं काही झालं की त्यांच्याकडे त्यांनी आणून घातलं आणि तुमच्याकडे आणून घातलं, पुन्हा डुंकूनच बघितलं नाही, किंवा असं काही आहे का की आई स्वतःहून आली? आता आमच्याकडं स्वतःहून काही आलेली, काही मुलांनी आणून सोडलेली आहे. हां. आणि यामध्ये सगळ्यात जमेची बाजू अशी आहे की आम्हाला एक जसं म्हणतो आपण संकटातून संधी मिळावी तशी आम्हाला ते 1 गुंठ्यात आमचे 14-15 जण राहत होते. एक आपण साधा विचार केला ना, आपण घरची परिस्थिती केली की आपले 1000-1200 स्क्वेअर फुटामध्ये आपण 2-3 माणसं राहतो आणि इथं 700 स्क्वेअर फुटामध्ये 15 माणसं राहतात. हो. अशा वाईट परिस्थितीत लोक राहिले. त्यातून आम्हाला एक ती संधी सापडली की आम्ही ज्यांना आई वडिलांना म्हणजे मुलं आहे, सुना आहे, हं. त्यांचं आम्ही समुपदेशन करायचो. हं. काही प्रतिष्ठित व्यक्तींना मध्यस्थी घालून, हो. काही पोलीस डिपार्टमेंटला त्यातले काही आमचे मित्र पोलीस मित्र आहेत त्यांना मध्यस्थी घालून हं. त्यांचं समुपदेशन करून आम्ही हळूहळू एक वृद्ध घरी पाठवायला गेलो. वा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3 वर्षात मी 16 वृद्धांना, आजी आजोबांना परत त्यांच्या घरात, नातवंडात, हं. चिल्या पिल्यामध्ये परत त्यांना वा. पाठवलं. ही फार मोठी जमेची खूपच बाजू छान. असं मला वाटतंय. पण त्यांचं पुन्हा घेतलं का, त्यांचा अभिप्राय नंतर घेतला हो, का? आम्ही त्यांचा फॉलोअप घेतो. हं. तर त्यामध्ये दुर्दैवाने 20% लोक परत आमच्याकडे येतात. बर. ते पण आम्ही परत सामावून घेतो का ज्यांना घरातून नाही
फेकलं गेलं तर आम्ही परत त्यांना वृद्धाश्रमात घेऊन टाकतो परत. पुण्याची एक आजी होती, तिला आम्ही श्रीरामपूरला आली, तिला घेतलं. ती मुलाला तिने जागा वगैरे विकून टेम्पो घेऊन ती पुण्याला गेली, परत तिला काढून दिलं. आम्ही तिला घ्यायला गेलो सुरुवातीला, म्हणलं आजी माझ्याकडे येते का? ती आजी रडायला लागली, म्हणे भाऊ माझी मूठ माती सुद्धा तू कर. म्हणलं आजी असं नको बोलू, तुला मुलगा आहे, असं नको, आपण मुलाला बोलू, सगळं करू. तिला घेऊन गेलो आम्ही, आश्रमात ठेवलं. 3ऱ्या महिन्यात ती आजारी पडली. तिथं एचबी जो तिचा 2.5 पॉईंट झाला. त्याला मग आमच्यातले जे एक स्वयंसेवी जे जवान असेल त्यांचे 2 रक्ताच्या बाटल्या दिल्या, त्यांना हे केलं, व्यवस्थित केलं. त्याच्या मुलाला बोलवलं. डॉक्टर म्हणले आमचे इथं कामगार हॉस्पिटल आहे, जगदने सर आम्हाला मदत करतात. त्यानंतर नगराध्यक्ष ताई आमच्या वृद्धांचं आमचं बिलही घेत नाही, फक्त बाहेरची मेडिसिन वगैरे आम्हाला आणावं लागतात. पण ते जगदने सर म्हणले त्यांना पालकांना बोलून घ्या. आम्ही पालकांना बोलवलं, मुलांना म्हणले आजीला घेऊन जा, परत माझ्याकडे पाठवून द्या. त्याने आम्ही नेऊ शकत नाही. म्हणलं मग आता काय कमी जास्त झालं तर काय करायचं? जाळून टाका म्हणे तुम्ही. मी शॉक झालो, अरे तुम्ही असं का बोलता, आईला जाळून टाका. म्हटलं माझ्याकडे या आश्रमात मला लिहून द्या तुम्ही. ते आले आश्रमात, म्हणे आम्हाला लिहिता येत नाही, तुम्ही लिहा. मी कसं लिहू, माझ्या आईला जाळून टाका. माझा हात थरथर कापायला लागला. शेवटला मी त्यांना माझ्या भाषेत मी वेगळं केलं का, म्हणजे मी मुलगा म्हणून लिहून देतो ना, हो हो, तर मी कसं लिहिन, तर मी लिहिलं माझ्या घरात जागा नसल्यामुळे आईला तुमच्याकडे ठेवलं. तिथं जर काही अंत्यविधी करायची वेळ आली, आम्ही नाही आलो तर तुम्ही करा, असं मी लिहून घेतलं. त्यांचे अंगठे घेतले आणि शांत झालो. आणि दुर्दैवाने नियतीला कदाचित हेच मान्य असावं, आता 3 महिन्यापूर्वी ती आजी वारली. मुलगा कुणी आले नाही, तर मला शेवटला अंत्यविधी करावा लागला. म्हणजे दुर्दैवी घटना आहे अशी म्हणावं. बरोबर. म्हणजे चांगल्यात चांगलं की काही लोकांचं समुपदेशन केलं, ती लोक पुन्हा कुटुंबामध्ये गेली आणि चांगली वावरायला लागली. काही लोक जी आली तर अगदी त्यांची मुठमाती तुम्हाला करावी लागली. मला आणखी विचारायचं काका की हे 4 वर्षापासूनचं हे जे काम सुरू झालं, या कामाची दखल कोणी घेतली का? या कामाची दखल बऱ्याचशा समाजसेवी संस्थेने घेतली. सर्वात प्रथम दखल नगरपालिकेने घेतली. अनुराधाताई आदिगने आमचं वर्षभराचं काम पाहून श्रीरामपूर भूषण पुरस्कार मला दिला. त्यानंतर विश्वलक्ष्मी प्रतिष्ठान आहे श्रीरामपूरला, त्यांनी मला समाजसेवा भूषण म्हणून तो पुरस्कार दिला. त्यानंतर श्रीरामपूरला शीख समाजाचे गुरु नानक मिशन म्हणून आहे, त्यांनी आम्हाला बोलून सन्मान चिन्ह प्रदान केलं. म्हणजे हळूहळू आमच्यावर एक जबाबदारी पडली का, आणि कामाची दखल घेत गेले. बरोबर. त्यानंतर गाडगेबाबा जयंती निमित्त श्रीरामपूरला एक शब्दगंध संस्था आहे, त्यानंतर वाहन चालक संघटना आहे, त्या दोघांनी मिळून आम्हाला एक मानव सेवा पुरस्कार दिला. आणि आत्ताच 1-2 महिन्यापूर्वी नागेबाबा प्रतिष्ठान, त्यानंतर महाराजा फाउंडेशन, असे 2-3 संस्थांनी मिळून समाजरत्न हा पुरस्कार दिला मला. म्हणजे समाज दखल घेतोय कामाची, आपल्या कामाची कुठं ना कुठं दखल घेते. आपण काम करत राहिलं तर आपल्या कामाची दखल घेतली जाते. त्यामुळे मला निश्चितच आनंद वाटतो आणि सगळ्यात समाधान वाटतं की आजी आजोबांची आपण सेवा करतोय. बरोबर आहे. आज आकाशवाणीच्या माध्यमातून तुम्ही श्रोत्यांशी बोलत आहात, तुमचे अनुभव तुम्ही सांगितलेले आहेत. या सगळ्या आई वडिलांना, या सगळ्या त्यांच्या मुलांना तुम्ही काय संदेश द्याल जाता जाता? त्या मुलांना मी एवढा संदेश देईल का, ज्यांनी तुम्हाला 9 महिने 9 दिवस तुला पोटात सांभाळलं, तुला हाताला बोटाला धरून चालायला शिकवलं, कमीत कमी ह्या काळात तरी तुम्ही त्यांची काठी व्हा. भले ते कसे असो काही असो, पण त्यांना शेवटला आधार द्या. ह्या नवीन पिढीला मी एवढं निश्चित सांगेल का त्यांचे उपकार आहे म्हणून तुम्ही हे जग पाहता. त्या आई वडिलांना पण काही सांगायचंय? आता आजी आजोबांना आम्ही एवढं सांगतो का त्यांनी सुद्धा हे 2 पाऊल मागं जर फिरलं तर ते सुद्धा समाजात त्यांच्या घरात राहू शकतात. कारण यामध्ये बऱ्याचशा आजी आजोबांच्या सुद्धा चुका असतात. मी नवीन तरुण लोकांना नाव नाही ठेवीत, त्यांच्या काही चुका असतात, पण या आजी आजोबांच्या सुद्धा काही खोडी असतात, काही इगो असतात. त्यांनी जर त्यांचे इगो जर सोडले, मीपणा सोडला, आमच्या काळात असतं, आमच्या काळात तसं, हे जर सोडलं तर निश्चितच बरेचसे आजी आजोबा परत त्यांच्या घरात राहू शकतील. थोडासा 2 पाऊल त्यांनी मागे सरकलं पाहिजे. वृद्धाश्रमाच्या माध्यमातून समाजकार्य जे करतायत असे श्रीरामपूर या ठिकाणचे सुभाष वागुंडे काका यांच्याशी आज आपण बोललो आणि त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले
आणि कशा पद्धतीने गेल्या 4 वर्षामध्ये त्यांनी काम केलं याविषयी सांगितलं. आज आपण या ठिकाणी आलात. आकाशवाणी अहमदनगर केंद्राच्या वतीनं आणि सर्व श्रोत्यांच्या वतीनं आपले धन्यवाद व्यक्त करतो. नमस्कार.